हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. वेलकम बॅक टू माय चॅनल. आज सकाळी आता पहिल्यांदा प्रिन्सच्या पप्पासाठी बनत आहे कॉफी. सकाळी प्रिन्सला दूध द्यायचं असते रोज, पण ऍक्च्युली त्याला खूप खोकला झालेला आहे, त्याच्यामुळे आता सकाळी सकाळी त्याच्यासाठी बनवणार आहे मी काढा. काढा कसा बनवते तुम्हाला मी दाखवते. काढा बनवण्यासाठी पहिल्यांदा मी 1 ग्लास पाणी ठेवलेलं आहे. त्यामध्ये टाकते 7-8 तुळशीचे पानं. त्यामध्येच टाकणार आहे 3-4 काळी मिरी आणि थोडस आलं. हे सगळं छान उकळून घेऊया. त्याच्यासोबतच त्यामध्ये हळद आणि गूळ टाकून हे सगळं अर्ध पाणी होतपर्यंत शिजवून घ्या. काढा तयार करून घेऊ. हळदी टाकून गरम काढा तयार. आणि हा असाच गरमागरम प्यावा, म्हणजे जेणेकरून गळ्याला आराम मिळतो. प्रवीणा रिद्धू सोबत बसून काहीतरी बोलत होती, हे तिला माहीत नसताना घेतलेला व्हिडिओ आहे. प्रिन्स आणि प्रवीण नेहमी मस्त्या करत असतात. मस्त्या सुरू असताना त्यांचा घेतलेला व्हिडिओ. प्रिन्स सोडत आहे का? जळू दे फ्रँकी, जळू दे ह्याची फ्रँकी जळू दे. जळली फ्रँकी. जळू दे फ्रँकी त्याची. लागल बाहेर आहे ना. हा सांग, काय बोलला? काय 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 खाल्लं मी? त्याला ते गंध होत होतं, खराब होत होतं, म्हणून मी खाऊन टाकलं. जास्त दिवस ठेवलं ना ते खराब होते. ते तुझं कवर खराब होत आहे. काय खाते? आणि अशा पद्धतीने रिद्धूची झोप पूर्ण झाली आहे. अरे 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 ए आरामात. ते लहान आहे, लहान आहे, लहान आहे, लहान आहे, लहान आहे, खूपच लहान आहे. जा तू फ्रँकी खायला जा तुझी. जा फ्रँकी खायला जा तुझी. रिद्धू कशी आहे? गरम आणि प्रिन्स कशी आवडलीच नाही प्रिन्सला. प्रिन्स दे रे मला. प्रिन्स मग आज पप्पाला काय म्हणायचं? समोसा का वडा का जिलेबी का चकली का आलू बोंडे रिद्धू खाशी. भाऊजी आता मार्केट मधून आले भाजीपाला घेऊन. काय काय आणलं भाऊजी आज? पपई, ऑरेंज, ऍपल, चिकू, टमाटर, मटर, चकली. आमच्याकडे मंगळवारी असतो आठवडी बाजार. त्या बाजारातला भाजीपाला आता घेऊन आलेला आहे प्रिन्सचे पप्पा. त्याच्यामध्ये खूप सारा भाजीपाला दिसतात. संत्री वगैरे आहे, पपई आहे, ऍपल आहे, खूप सारे सामान घेऊन आलेले आहे. प्रिन्सला समोसे आणलेले आहेत, तर तो आल्याबरोबर खात आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा,
कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.